चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बरेच दिवसांपासून एक सतत रिक्वेस्ट आहे, ती म्हणजे ताई प्लीज चिकन पॉपकॉर्न दाखवा. म्हणून आज ठरवलं की तुम्हाला मी दाखवते चिकन पॉपकॉर्न, ते पण कसे झटपट आणि पटकन करायचे. आपण इथे घेतले 1/2 किलो चिकन बोनलेस आणि त्याचे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता यात आपण घालूया 2 टेबलस्पून मैदा, 1 टेबलस्पून काळी मिरी पावडर, 1 टेबलस्पून रेड चिली पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धना पावडर, मीठ चवीप्रमाणे, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर तुम्हाला आवडेल तशी, नाही घातली तरी चालेल, वाटणात घातली तरीही चालणार आहे, आणि थोडासा तंदूर कलर. आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. तर मी हाताने मिक्स करणार आहे. हे ह्यासाठी हाताने मिक्स करायचं आहे की ते चिकनच्या पीसेसला सगळं लागलं गेलं पाहिजे. आणि आता आपण हे तळायचं आहे. तर आपण बघायचं आहे की तेल तापलंय का. तेल तापलेलं आहे. गॅस स्लो ठेवायचं आहे. तेल मी अगोदरच तापत ठेवलं होतं आणि मग चेक केलं की तेल तापलंय का, आणि मग आपण त्यात हे सगळे छोटे छोटे चिकनचे पीसेस घालतोय. चिकन शिजलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया, गॅस सिम करूया, नाही तर बंदच करून टाकूया. आणि हे मी माझ्या पद्धतीने दाखवलंय, पण ह्यात तुम्ही जर एक अंड फोडून घातलं आणि ब्रेड क्रम्स लावलं तरीही चालतं. हे झालेले आहेत, आपण काढून घेऊया. काय ना, ही रेसिपी म्हणजे खूप टेम्पटिंग आहे. गॅस बंद करूया. गरमागरम चिकन पॉपकॉर्न तयार आहेत आणि ही खास तुमची फरमाईश होती, त्यामुळे मला माहिती आहे की तुम्ही ही रेसिपी लगेच करून बघणार आहे आणि मला लगेच कळवणार आहेत. पण ह्याच्यावर थोडासा लिंबाचा रस आणि चाट मसाला, क्या बात आहे. पण मी आता हे असं चाखून बघणार आहे, कारण मला राहवत नाहीये. आणि तुम्ही रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.